तो मातशें दाट केल्यार फायदो हाडला पळोवपाक स्वागतं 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 कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों के सरताज है। कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों के सरताज है। देव की भांति पूजन करें आज हम, देव की भांति पूजन करें आज हम। स्वागतं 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 से हमने कलियां चुनी, श्रद्धा के फूलों से हमने माला बुनी। मन की बगिया से हमने कलियां चुनी, श्रद्धा के फूलों से हमने माला बुनी। करते हैं मिलके अर्पित सुमन आज हम, करते हैं मिलके अर्पित सुमन आज हम। स्वागतं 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 गोव्याचा एकमेव टेस्ट प्लेयर जो भारती ज्यावेळी सुरुवातीला ते खेळायचे त्यावेळी भाऊसाहेबांना गोव्याच्या प्रत्येक गोष्टीबद्दल अभिमान वाटायचा। त्यांचा खेळ पाहण्यासाठी, या दिलीप सरदेसाईंचा खेळ पाहण्यासाठी भाऊ खास मुंबईलाच गेले। त्यांनी बघितलं एक तरुण सायकलवरून येतो आहे आपलं क्रिकेट घेऊन आणि वेस्ट इंडिज विरुद्ध मॅच होती। तर हा जो खेळाडू होता सायकलवरून उतरला, घामाने भिजलेला, आणि भाऊने विचारलं हा कोण? तर हे दिलीप सरदेसाई। त्यांनी बोलावलं आणि त्यांना विचारलं तुम्ही एवढे घामाने भिजलात कसं आहे आणि सायकलवरून का आलात? तर मी इथून 9 किलोमीटर लांब राहतो आणि ग्राउंडवर मला सायकलने जावं लागतं, त्यामुळे मी घामाने भिजलेलो आहे। तिथल्या तिथे भाऊने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना फोन केला आणि प्रीमियर पद्मिनी फियाट ही त्यावेळची गाडी, त्यावेळी किंमत होती 35,000। भाऊनी 35,000चा चेक तिथल्या तिथे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे दिला आणि त्याच दिवशी जी गाडी बुकिंग करून जवळजवळ 9 ते 9 महिने 1 वर्ष जावं लागायचं, ती गाडी एका दिवसात या दिलीप सरदेसाईंना भेट म्हणून दिली। असंही भाऊसाहेब त्यांचं गोव्यातल्या प्रत्येक गोष्टीवर, गोव्यातल्या गायकावर, गोव्यातल्या मानकुराद आंब्यावर, गोव्यातल्या माशावर, गोव्यातल्या प्रत्येक शेतावर, भाजीवर, शिक्षणावर, सगळ्यावर त्यांचं प्रेम होतं। तर असंही भाऊसाहेब। आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्रीधर भाई मांजरेकर, या कार्यक्रमाचे प्रमुख अजय देसाई सर, अपर्णा, नम्रता, सर्व विद्यार्थी वर्ग आणि शिक्षक वर्ग, आज आपण इथं जमा झालेलो आहोत भाऊसाहेबांची जयंती साजरी करण्यासाठी। भाऊसाहेब बांदोडकरांचा जन्म याच तालुक्यात
जे सरमळे इथं गाव आहे त्या सरमळे गावात नाईक कुटुंबीय आहेत, ते आजोळ आहे, त्या आजोळी झाला होता. आणि 12 मार्च 1911 साली भाऊसाहेबांचा जन्म झाला. भाऊसाहेब बांदोडकर हे आपल्याला आदरणीय असे आहेत की ज्याने शून्यातून विश्व निर्माण केले. आपण जसं छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांना मान देतो, तसंच गोव्याच्या इतिहासात भाऊसाहेब बांदोडकर यांचं स्थान अजरामर आहे. भाऊसाहेबाने या प्रदेशाच्या विकासासाठी अवघ्या थोड्या वेळात खूप असं मोठं कार्य केलं आहे की आज आपण जो गोव्याचा विकास पाहतो त्याचा खरा पाया हा भाऊसाहेबांनी त्या काळी घातला होता. तर असा हा विद्वान, एक समाजसेवक, एक दानशूर व्यक्तिमत्व असं भाऊसाहेबांची ओळख इतिहासात आहे. भाऊसाहेबांमुळे आज आम्ही बहुजन समाजातील विद्यार्थी किंवा तरुण शिकून पुढे नोकरी व्यवसाय करू शकलो. कारण याचं श्रेय जातं, जिथं गाव तिथं शाळा सुरू करण्याचं श्रेय भाऊसाहेब बांदोडकरांना जातं. कुठेही कोणी शाळेची मागणी केली तर त्या काळी ते गावोगावी जायचे आणि तिथं शाळा सुरू करायचे. आणि या तरुण विद्यार्थ्यांनी शिकलं पाहिजे, पुढं आलं पाहिजे, गोव्याचा चौफेर विकास झाला पाहिजे. यासाठी त्यांनी इंजिनिअरिंग कॉलेज सुरू केलं, गोवा महाविद्यालय सुरू केलं, गोवा फार्मसी कॉलेज सुरू केलं, लॉ कॉलेज सुरू केलं आणि तसेच कला व साहित्य यासाठी कला अकादमीची पायाभरणी ही भाऊसाहेबांनीच केली. ती अशी एक सुंदर वास्तू त्यांनी गोव्यासाठी केली की इथल्या कलाकारांना ते वरदान ठरलं. भाऊसाहेबांची दूरदृष्टी आज प्रत्येक निर्णयात दिसून येते. कृषी असो, शेती असो, इंडस्ट्री असो, या साऱ्यामध्ये एक विचार असा होता की गोव्याचा लवकरात लवकर विकास व्हायचा. भाऊसाहेबांच्या अनेक कथा आहेत की ज्या कथेतून त्यांचं उच्च विचारसरणी दिसून येते. ते जादा शिकलेले नव्हते, पण ज्या अर्थकारणाचा त्यांना चांगला अभ्यास होता, इथला गोवा विकसित करण्यासाठी काय काय उपाय करायला पाहिजे हे महाराष्ट्र सरकारच्या मदतीने भाऊनी केले. म्हणूनच आज भाऊसारखा एक बलाढ्य इतिहास पुरुष आपल्याला लाभलेला आहे की ज्याच्या करणीमुळे गोव्याचा विकास घडलेला आहे, बहुजन समाजाचा विकास घडलेला आहे की ज्या माणसानं कुठेही दगड ठेवला तरी निवडून येईल अशी त्यांची खाती होती. आणि जर भाऊसाहेबांचं आपण चरित्र वाचलं तर अनेक गोष्टीचा आपल्याला उमंग येतो. आणि यानंतर जर बघितलं की काही लोक भाऊसाहेबावर टीकाही करतात, त्यातला एक आहे ओपिनियन पोल. पण ओपिनियन पोलला भाऊना शेवटी खरं सत्य कळलं आणि भाऊनेच लोकांना सांगितलं की तुम्ही 2 पानाला मतदान करा. ओपिनियन पोलमध्ये महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचा पराभव झाला तरी भाऊने त्या काळी राजीनामा दिला होता मुख्यमंत्रीपदाचा आणि स्वतः त्यांनी लोकांना सांगितलं होतं की गोवा महाराष्ट्रात नेऊ नका, की आपण जरी जे प्रचार केला होता पूर्वी, पण मला आता सत्य कळलं आहे की तुम्ही 2 पानासाठी मतदान करा. आणि याची जी गवाही आहे ती उदय भेंबरे यांनी आपल्या नुकत्याच एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जे ब्रह्मास्त्र लिहून भाऊवर टीका करायचे तेच म्हणतात की शेवटी भाऊने की ओपिनियन पोलसाठी गोव्यातच राहावा यासाठी प्रयत्न केले, पण विरोधक भाऊवर विनाकारण चिखलफेक करतात की भाऊ गोवा महाराष्ट्रात न्यायला शोधत होते. यानंतरही भाऊने राजीनामा देऊन स्वतः निवडणूक लढवली आणि ते परत मुख्यमंत्री झाले. असं डेअरिंग करणारा एकही मुख्यमंत्री आज गोव्यामध्ये निर्माण झाला नाही. मांजरे गावाचं आणि भाऊचं खूप जुनं नातं आहे. कारण भाऊ पहिल्यांदा 1963 जेव्हा विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळी भाऊ निवडणुकीसाठी राहिले नाही, तर त्या निवडणुकीत न राहता त्यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाली आणि नंतर ते मडकईमध्ये राहिले आणि दुसऱ्या वेळी ते मांजरे मतदारसंघामध्ये राहिले की जी कारकीर्द त्यांची पूर्ण झाली नाही. या मतदारसंघात भाऊचे पाय लागलेले आहेत. या मतदारसंघाचा विकास भाऊने त्या काळी केलेला होता आणि त्याची साक्ष देण्यासाठी आपले माजी उपाध्यक्ष आमचे अशोक मांजरेकर सर नेहमी इकडे यायचे. तर आमचे मोगो पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते श्रीधरभाई मांजरेकर हे न चुकता भाऊची सेवा इथं करतात. त्यामुळेच आज आम्हाला मोह झाला की एकदा भाईंना या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवायचं.
की हा पुतळा, ही वास्तू हे साकारण्याचं सारं श्रेय त्यांना जातं. तसेच आजवर जेवढे जेवढे कार्यक्रम झाले, भाऊची पुण्यतिथी म्हणा किंवा जयंती म्हणा, श्रीधर भाईनं सर्व विद्यार्थ्यांसाठी अल्पहार स्वतःच्या खर्चानं दिला. एवढी सेवा ते आजही करतात की जी पुण्यतिथीचा कार्यक्रम असो की जयंतीचा, ते 15 दिवस इथं राबत असतात. असा भाऊप्रेमी मिळणे विरळच आहे आणि खरोखरच त्यांचं कार्य खूप महान आहे. भाऊच्याबद्दल अनेक गोष्टी सांगता येईल की भाऊ कसे उदार होते, कसे हे होते, पण इतिहासात आपण बघितलं तर या माणसानं या समाजासाठी, या गोव्यासाठी खूप असं कार्य केलं आहे. भाऊनं गोव्याच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला. 3 वर्ष त्यांना कैदेची शिक्षा झाली होती. एवढंच नव्हे तर भाऊ सर्व स्वातंत्र्य सैनिकांना त्यांना मदत करत असे की आपल्याकडे पैसे आहेत म्हणून ते मदत करत असे नव्हते. की अनेक उदाहरणे आहेत की भाऊ जेव्हा विद्यार्थी होते तेव्हा चलत ते म्हापसाहून परवलीला जात होते आणि त्यावेळी एक वृद्ध वाळपईचा जो डोक्याचा रुमाल काढून लोकांकडे मदतीची अपेक्षा करत होता. भाऊ तेव्हा विद्यार्थी होते. त्यांच्या खिशात जेवढे पैसे होते तेवढे त्याने दिलं की हा माणूस भिकारी नाही पण त्याला गरज आहे, आणि स्वतः चालत ते म्हापसाहून पणजीला गेले. एवढे नव्हे तर जेव्हा ते महालक्ष्मीची जेव्हा पिंडी त्याला भेगाळे गेले होते आणि ती बदलायला होती, त्या देवस्थानाचे मोठमोठे श्रीमंत असे महाजन होते आणि भाऊजवळ तेव्हा पैसे नव्हते. भाऊने आपल्या नारायण पै नावाच्या मित्राला सांगून ते पैसे घेतले उधार आणि ती पिंडी बदलली. म्हणजे आपल्याजवळ नसले तरी दान देणारा एवढा दानशूर होता की ज्याने अनेक महाराष्ट्रात, गोव्यातच नव्हे अनेक महाराष्ट्रात सुद्धा शाळा महाविद्यालयांना त्याने दान दिलेलं आहे. त्यांची नाव तिथं आहे. ज्या गोव्याचे म्हणजे अनेक कलाकार आहेत त्यांना दिल्लीला देऊन त्यांनी मोठे केले. क्रिकेटर आहेत त्यांना उत्तेजन दिलं. साहित्यिक आहेत त्यांना उत्तेजन दिले. तर असा हा महान द्रष्टा नेता आता परत होणे नाही. भाऊची जागा घेण्यासाठी अनेक जण येतात आणि सांगतात, पण परी भाऊ होणे शक्य नाही. कारण या माणसानं सारा देह या गोव्यासाठी झिजवला आहे. त्या माणसानं बहुजन समाजाच्या विकासाची स्वप्न पाहिली. आज आपण बघितलं तर बहुजन समाज कुठं आहे? जो शिकून जो दुसऱ्याच्या दावणीला बांधलेला आहे. पण या साऱ्या समाजाला जागृत करण्याचं काम जसं आंबेडकरने केलं होतं तसंच भाऊसाहेब बांदोडकरने केलं होतं. असा हा महान असा गोव्याचा नेता की ज्याने गोव्याच्या विकासाची पायाभरणी केली, या महान नेत्याला माझे शतश प्रणाम. मराठी ही गोव्याची राजभाषा करणारा ठराव गोवा असेंब्ली संमत करून घेणारे महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे नेते व गोव्याचे पहिले मुख्यमंत्री दयानंद बाळकृष्ण बांदोडकर उर्फ भाऊसाहेब बांदोडकर यांचा जन्म 12 मार्च 1911 गोव्यातील पेडणे तालुक्यात झाला. गोमंतकाचे भाग्यविधाते दयानंद बाळकृष्ण बांदोडकर उर्फ भाऊसाहेब बांदोडकर हे गोवा, दमण व दीव या केंद्रशासित प्रदेशांचे पहिले मुख्यमंत्री व एक उद्योगपती भाऊसाहेब बांदोडकर हे लोकशाही प्रणालीची तत्त्वे मांडणारे नेते होते. भाऊसाहेब बांदोडकर यांचा जन्म गोव्यातील पेडणे येथे सामान्य घराण्याचा. त्यांच्या लहानपणीच आई वडील वारले. प्राथमिक मराठी शिक्षण म्हापसा येथे व माध्यमिक पोर्तुगीज शिक्षण पणजी येथे झाले. पोर्तुगीज व मराठी भाषांबरोबरच फ्रेंच व हिंदी या भाषाही शालेय जीवनात त्यांनी उत्तम प्रकारे आत्मसात केले. तरुणपणी रॉयवादी विचारसरणीकडे त्यांचा ओढा होता. त्यातूनच तरुण वर्गाला एकत्र आणून गोव्यात समाज प्रबोधनाचे कार्य हाती घेण्याची त्यांना प्रेरणा मिळाली. भारत स्वतंत्र झाल्यानंतर गोवा मुक्ती आंदोलनास चालना मिळाली. खेडोपाडी पोर्तुगीजांविरुद्ध प्रचार केले. ग्रामीण भागात मराठी शाळा चालाव्या म्हणून मदत केली. त्यामुळे त्यांना 1956 साली 3 महिने तुरुंगवास भोगावा लागला. नंतर ते गोव्याचे पहिले मुख्यमंत्री झाले. त्यांच्याकडे सामान्य प्रशासन, अर्थनियोजन व समाज कल्याण ही खाती होती. मुख्यमंत्री झाल्यानंतर गोवा महाराष्ट्रात विलीन करण्यासाठी जनतेचे मत वळविण्याचे त्यांनी ठरवले. त्याकरिता त्यांच्या मंत्रिमंडळाने शेतीविषयक सुधारणा आणि समाज कल्याण हे 2 महत्त्वाचे कार्यक्रम हाती घेतले. बांदोडकरांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या 10 वर्षांच्या कारकिर्दीत
गोव्यात अनेक सुधारणा केल्या. गोव्याचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून त्यांनी अनेक योजना व कार्यक्रम राबवले. शेती व मच्छीमारी यांना प्रोत्साहन दिले. गोव्यातील उद्योजकांना चालना दिली. ग्रामीण शिक्षकाबरोबर त्यांनी मराठी भाषिक शिक्षणाला प्रोत्साहन दिले. तांत्रिक व वैद्यकीय शिक्षणाचा प्रसार केला. साहित्य, कला आदींना उत्तेजन देण्यासाठी गोव्यात कला अकादमीची स्थापना केली. अनेक शैक्षणिक तसेच क्रीडाविषयक संस्थांना त्यांनी सढळ हाताने मदत केली. गोवा प्रवासांचे आकर्षण ठरावे म्हणून अनेक योजना त्यांनी कार्यवाहीत आणल्या. कोणत्याही विधायक सामाजिक कार्याला सढळ हाताने मदत करण्यात ते अग्रेसर होते. थोर दानशील व्यक्ती म्हणून त्यांचा लौकिक होता. गोरगरिबांचे प्रश्न ते जातीने लक्ष घालून सोडवी. क्रिकेट, शिकार, वाचन, सुग्रास भोजन या गोष्टी त्यांना मनापासून प्रिय होत्या. असे हे आमच्या सर्व लोकांच्या मनात राहणारे महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व असणारे त्यांची आजारपण म्हणून आपण आजचा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करतो. धन्यवाद. त्याचप्रमाणे आमच्या मांजरे कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आमच्या उच्च माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्याचप्रमाणे मांजरे गावचे ग्रामस्थ इथे बहुसंख्येने उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी केला त्याबद्दल त्या सर्वांचे आभार मानतो.